नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आणि तुमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ऑल अराउंड 365। आज मी घेऊन आली आहे नागपंचमी स्पेशल मराठी उखाणे भाग 2। भाग 1 जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। चला तर मग सुरुवात करूया। बघूया पहिला उखाणा, वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई मंजूळ गाणी। वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई मंजूळ गाणी, रावांचं नाव घेते नागपंचमीच्या शुभ दिनी। त्यानंतर नागदेवताला आहे शिवशंकराच्या गळ्यात स्थान। नागदेवताला आहे शिवशंकराच्या गळ्यात स्थान, रावांचं नाव घेते राखते तुम्हा सर्वांचा मान। पुढचा उखाणा तुम्ही वारुळाची पूजा करताना घेऊ शकता। श्रावण महिन्यात शुक्लपंचमीला करते पूजा वारुळाची। श्रावण महिन्यात शुक्लपंचमीला करते पूजा वारुळाची, रावांचं नाव घेऊन सांगते मुक्या प्राण्यांचे संरक्षण आहे गरज काळाची। शिवशंकराच्या पिंडीला नागदेवताचा वेढा। शिवशंकराच्या पिंडीला नागदेवताचा वेढा, सुखी ठेवू देवा रावांचा आणि माझा जोडा। असेच छान छान उखाणे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा। धन्यवाद।